हाय फ्रेंड्स. तर तुम्हाला विल आणि वुड यामध्ये नेमका काय फरक आहे हे आज आपल्याला शिकायचं आहे. तुम्हाला माहित असेल की याआधी आपण विलवर आधारित व्हिडिओ बनवले होते आणि ते म्हणजे कशामध्ये? फ्युचर टेन्समध्ये. फ्युचर टेन्समध्ये विलचा वापर कशा पद्धतीने होतो हे आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये शिकलेलो आहोत. तो व्हिडिओ आहे तिथे प्लेलिस्टमध्ये, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जी प्लेलिस्ट आहे, व्हिडिओचं डिस्क्रिप्शन जेव्हा तुम्ही बघाल त्यामध्ये तुम्हाला खूप साऱ्या जवळपास 3 प्लेलिस्ट दिसेल. त्या प्लेलिस्ट जेव्हा तुम्ही चेक कराल तेव्हा तुम्हाला फ्युचर टेन्सवर आधारित जेवढेही काही आपले व्हिडिओ होते ते सर्व आहेत त्यामध्ये. आणि त्या सर्व व्हिडिओमध्ये आपण विलचा काय वापर होतो हे आपण शिकलो होतो. पण आता आपल्याला फरक बघायचा आहे की विल आणि वुड मध्ये काय फरक आहे, नाही का? तसं काय म्हटलं जाते? विलचा पास्ट हा वुड आहे. आता विल तर फ्युचर सांगण्यासाठी होतो, मग विलचा पास्ट वुड कसा होईल आणि तो कशा पद्धतीने होईल हे आज आपल्याला शिकायचं आहे. तर व्हिडिओकडे लक्ष द्या, तुमच्या लक्षात येईल. बघा, विल आणि वुड बरेचदा कन्फ्युजन असतं आणि आपण माहिती आहे याआधी आणखी एक व्हिडिओ घेतला होता, वुड वापरायचं की यूज टू वापरायचा. त्यामध्ये तुम्हाला वुडचा एक वापर किंवा यूज तुम्हाला कळला असेल. तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला असेल, वुड वापरायचा की यूज टू वापरायचं की सिंपल पास्ट टेन्स वापरायचं, की ज्या भूतकाळातील ज्या आपल्या सवयी होत्या त्या सांगण्यासाठी वुड, यूज टू आणि सिंपल पास्ट टेन्स कशा पद्धतीने वापरतात हे आपण या आधीच्या एका व्हिडिओमध्ये घेतलेला आहे. तो व्हिडिओ पण तुम्हाला प्लेलिस्टमध्ये मिळून जाईल पाहिला नसेल तर. म्हणजेच त्या व्हिडिओमध्ये वुडचा नेमका काय वापर आहे, म्हणजे एक वापर तुम्हाला वुडचा त्या व्हिडिओमध्ये कळला असेल, बरोबर आहे. आता वुडचे आणखी भरपूर सारे वापर आहेत, त्यासाठी आपल्याला एक वुडवर स्पेशल एक व्हिडिओ बनवावा लागेल. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला फक्त डिफरन्स पाहायचा आहे थोडाफार, की विल आणि वुडमध्ये नेमका काय फरक आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि थोडेफार वुडचे यूज पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळणार. तर चला मग व्हिडिओकडे वळू. बघा, विल ऑर वुड. त्यानंतर पहिलं सेंटेन्स वरून तुमच्या लक्षात येईल, ही सेड ही वुड बी देअर ॲट 8 o'clock. बघा, लक्ष द्या अलीकडे. ही सेड ही वुड बी देअर ॲट 8 o'clock. काय झाला याचा अर्थ? 8 वाजता येणार असल्याचे त्याने सांगितलं. भूतकाळातली गोष्ट झाली. बघा इथे तुम्हाला जर डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच माहित असेल तर त्याचे 2 टर्म सांगतो मी तुम्हाला. याला काय म्हणतात? रिपोर्टिंग वर्ब आणि याला म्हणतात रिपोर्टिंग स्पीच. डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच जर शिकलं असाल तर हे थोडं लक्षात ठेवायचं की ही सेड याला म्हणतात रिपोर्टिंग वर्ब आणि याला म्हणतात रिपोर्टिंग स्पीच. हे इनडायरेक्ट स्पीचचं सेंटेन्स आहे. डायरेक्ट स्पीचचं तुम्हाला माहित असेल कदाचित. ओके, तर बघा, ही सेड हे आहे रिपोर्टिंग वर्ब, म्हणजे ही सेड तो म्हणाला. ही वुड बी देअर ॲट 8 o'clock. 8 वाजता येणार असल्याचं त्याने सांगितलं. मग बघा, आपल्याला जर विल वापरायचा आहे तर सेंटेन्स कसं होईल? हा जो रिपोर्टिंग वर्ब आहे बघा इथे, ही सेज सॉरी, इथे थोडं विल लिहायचं तर वुड लिहिलं. विल. बघा, ही सेज ही विल बी देअर ॲट 8 o'clock. आता इथे आपण काय वापरला? विल वापरला, वुड वापरलेला नाही. कारण रिपोर्टिंग वर्ब मध्ये काय आहे? प्रेझेंट टेन्स. इथे काय होता? पास्ट टेन्स, सिंपल पास्ट टेन्स. इथे सिंपल प्रेझेंट टेन्स. ते थोडं रिव्हिजन म्हणून मी तुम्हाला टेन्स वगैरे सांगत आहे. फक्त इकडे लक्ष द्या, विल आणि वुडचा वापर कशा पद्धतीने होतो आणि वाक्यात काय बदल होतो. इथे म्हटलंय ही सेज ही विल बी देअर ॲट 8 o'clock. बघा, तो म्हणतो की 8 वाजता येणार. आता तो म्हणतो की 8 वाजता येणार आणि 8 वाजता येणार असल्याचे त्याने सांगितलं, म्हणजे सांगण्याची क्रिया होऊन गेली म्हणून इथे वुड आला. आणि इथे ही सेज तो म्हणतो की 8 वाजता येणार. या 2 सेंटेन्स मधला फरक आला लक्षात? इथे विल वापरला, इथे वुड वापरला आहे. कारण इथे रिपोर्टिंग वर्ब मध्ये सेड आहे म्हणजे सिंपल पास्ट टेन्स आहे आणि इथे रिपोर्टिंग वर्ब मध्ये सिंपल प्रेझेंट टेन्स आहे. ही सेज ही विल बी देअर ॲट 8 o'clock. एवढं तुमच्या लक्षात आलं असेल.
म्हणजे एका क्लॉज मध्ये जर पास्ट टेन्स असेल तर दुसऱ्या क्लॉज मध्ये इनडायरेक्ट स्पीच करते वेळेस आपल्याला तोच टेन्स वापरावा लागतो. म्हणजे इथे विलचा आपल्याला वुड घ्यावा लागला. म्हणजे वुड हा विलचा पास्ट फॉर्म मध्ये वापरला जातो. म्हणून मी 2-2 सेंटेन्स घेतले जेणेकरून तुमच्या लक्षात यायला हवं. ओके, एवढं लक्षात आलं. आता बघा पुन्हा परत एक सेंटेन्स आहे. शी आस्क्ड इफ आय वुड हेल्प हर. बघा, शी आस्क्ड इफ आय वुड हेल्प हर. मी तिला मदत करेन का असे तिने विचारलं. असे तिने विचारले. असे तिने विचारले. मी तिला मदत करेन का असं तिने विचारलं. ठीक आहे, असं म्हटलं, असं तिने विचारलं. शी आस्क्ड इफ आय वुड हेल्प हर. इथे सुद्धा बघा रिपोर्टिंग वर्ब हे टर्म्स लक्षात ठेवायचे. डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच जेव्हा तुम्ही शिकाल याला म्हणतात रिपोर्टिंग वर्ब. रिपोर्टिंग वर्ब मध्ये सिंपल पास्ट टेन्स आहे, म्हणून रिपोर्टिंग स्पीच मध्ये सुद्धा पास्ट टेन्स घ्यावा लागला. म्हणून इथे वुड घ्यावा लागला. आता बघा याचंच एक प्रेझेंट मधलं सेंटेन्स आहे. मी तिला मदत करेन का असं तिने विचारलं. क्रिया झाली, बरोबर आहे. त्यानंतर शी आस्क इफ आय विल हेल्प हर. मी तिला मदत करेन का असं ती विचारते. बघा विल आणि वुड मधला फरक. म्हणजेच विल हा प्रेझेंट आहे आणि वुड हा पास्ट आहे. म्हणजे विलचा पास्ट काय आहे, वुड. म्हणून हे त्याचेच एक्झाम्पल आहे, तुमच्या लक्षात यावे म्हणून मी 2-2 एक्झाम्पल घेतलेले आहे. प्रेझेंट आणि पास्ट मध्ये कसा फरक पडतो विल आणि वुड मध्ये. त्यामुळेच इथे ट्रान्सलेशन पण दिलेलं आहे मराठीमध्ये की तुमच्या लक्षात यायला हवं. त्यानंतर बघा 5th नंबर सेंटेन्स. दे टोल्ड मी दॅट दे प्रॉबेबली वुडंट कम. दे टोल्ड मी दॅट दे प्रॉबेबली वुडंट कम. त्यांनी मला सांगितले की ते कदाचित येणार नाहीत. पास्ट टेन्स, त्यांनी मला सांगितले, बरोबर आहे. काय आहे, दे टोल्ड, सिंपल पास्ट टेन्स. त्यांनी मला सांगितले, दे टोल्ड मी दॅट दे प्रॉबेबली वुडंट कम. त्यांनी मला सांगितले ते कदाचित येणार नाहीत. आणि त्यानंतर प्रेझेंट मध्ये बघा काय होईल. थोडं ग्रॅमॅटिकल पोर्शन आहे. म्हणजेच विलचा पास्ट हा वुड आहे हे तुमच्या लक्षात यावं म्हणून मी हे सेंटेन्स घेतलेले आहे. त्यानंतर पुढे आणखी वुडचा काय वापर आहे तो पण आपण घेणार आहोत. बघा, दे टेल मी दॅट दे प्रॉबेबली वोंट कम. वोंट मीन्स विल नॉट. ओके, शॉर्ट फॉर्म वोंट, कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म. ओके, दे टेल मी दॅट दे प्रॉबेबली वोंट कम किंवा विल नॉट कम. ते मला सांगतात की ते कदाचित येणार नाहीत. हा आहे फरक विल आणि वुड मधला. या वाक्यांवरून तुमच्या लक्षात आलेलं असेल. आणि हे सर्व जे सेंटेन्सेस मी घेत आहे ना हे कशा दैनंदिन आपल्या बोली भाषेतील सेंटेन्सेस आहेत. दिस ऑल सेंटेन्सेस आर डे टू डे लाईफ कॉन्व्हर्सेशन्स. सो यू कॅन प्रॅक्टिस. तुम्ही प्रॅक्टिस करू शकता अशा प्रकारचे सेंटेन्सेस. यांचा आधार घेऊन तुम्हाला नवीन काहीतरी सेंटेन्सेस बनवायचे आहेत. म्हणजेच यू विल स्पीक इन इंग्लिश. ओके, आता इथे बघा. आता वुडचा आणि विलचा पोलाइट रिक्वेस्ट करण्यासाठी कशा पद्धतीने वापर होतो त्यामध्ये काही एक्झाम्पल्स घेतलेले आहे मी जे तुमच्या लवकर लक्षात येईल. ओके, विल यू प्लीज पास मी दॅट साल्ट बाउल. ती जी मिठाची वाटी आहे ना ती पास कर माझ्याकडे. विल यू प्लीज पास मी दॅट साल्ट बाउल. कृपा करून ती मिठाची वाटी माझ्याकडे पास कर. आता ही पण एक रिक्वेस्टच आहे. आणि दुसरं सेंटेन्स बघा, वुड यू प्लीज पास मी दॅट साल्ट बाउल. आता वुड यू म्हणायला थोडं जास्त पोलाइट आहे. विल पण पोलाइट आहे पण कॅज्युअल आहे. जनरली आपण आपल्या मित्रांसोबत टेबलवर बसलेलो आहोत जेवण करायला आणि यू जस्ट आस्क देम, विल यू प्लीज पास मी अ साल्ट बाउल, विल यू प्लीज पास मी अ साल्ट, विल यू प्लीज पास मी दॅट बॉटल. अशा पद्धतीने विल यू प्लीज पास मी दॅट करी बाउल अशा पद्धतीने म्हणू शकता. पण हे कॅज्युअल मध्ये जेव्हा आपण आपल्या मित्रांमध्ये याच्यामध्ये पोलाइटनेस आहे पण तेवढं नाही आहे, कॅज्युअल मध्ये आहे.
पण जेव्हा आपण फॉर एक्झाम्पल नवीन लोकांसोबत बसलेलो आहे तर आपल्याला मोर पोलाइट पोलाइट मोर पोलाइट हे काय आहे? मोर पोलाइट वुड मोर पोलाइट मोर पोलाइट वुड काय आहे? त्याच्यामध्ये थोडं जास्त पोलाइटनेस आहे. वुड यू प्लीज पास मी दॅट साल्ट बाउल. हा फरक आहे. लक्षात आला विल आणि वुड मधला. त्यानंतर आणखी एक एक्झाम्पल घेऊ. विल यू प्लीज बी क्वाइट. कृपा करून तुम्ही शांत राहाल असं म्हणतो ना आपण. पण याच्यामध्ये कॅज्युअल आहे. पोलाइट रिक्वेस्ट नाही एकदम, म्हणजे जास्त पोलाइट नाही. पण वुड कसं आहे? थोडं जास्त पोलाइट आहे. वुड यू प्लीज बी क्वाइट. विल यू प्लीज बी क्वाइट. बघा असं म्हणण्यामध्ये विल यू प्लीज बी क्वाइट आणि वुड यू प्लीज बी क्वाइट कसं आहे? ग्रामर कसं आपल्याला फील करायचं आहे, म्हणजे सिच्युएशन नुसार आपल्याला कुठे काय वापरायचं आहे ते आपल्याला, म्हणजे कसं हाऊ विल आय से फील फील. बघा माझ्या एक्सप्रेशनवरून तुमच्या लक्षात येतं विल यू प्लीज बी क्वाइट. आता विल यू प्लीज बी क्वाइट होऊ शकते की, एक उदाहरण देतो मी तुम्हाला की फॉर एक्झाम्पल यू आर इन द क्लासरूम आणि यू आर मेकिंग नॉईस. तुम्ही आवाज करत आहात. देन अनएक्सपेक्टेडली सर केम इन टू युअर क्लास अँड सेज, आणि काय म्हणतात? विल यू प्लीज बी क्वाइट. कारण हे कॅज्युअल आहे. पण इथे कसं आहे? वुड यू प्लीज बी क्वाइट. त्याच्यामुळे थोडं जास्त पोलाइटनेस आहे. हा लक्षात आला पोलाइट रिक्वेस्ट मधला फरक. त्यानंतर दुसरा वापर आहे विश. आता विशच्या सेंटेन्स मध्ये मी एकच सेंटेन्स घेतलाय. जेव्हा विश, आय विश यू वुड बी क्वाइट फॉर अ मिनिट. माझी अशी इच्छा आहे की तुम्ही 1 मिनिटासाठी शांत राहावं. आता इथे वुडच वापरावं लागेल यासाठी की तुम्ही रिक्वेस्ट करत आहे, तुम्ही राहावं, तुम्हावर, म्हणजे तुम्ही शांत व्हायलाच पाहिजे असं नाही. म्हणजे जेव्हाही विश येते इथे जर तुम्ही विल घेतला तर काय होईल की यू आर फोर्सिंग देम टू बी क्वाइट, असा त्यावरून म्हणजे काय म्हणेल अर्थ निघेल. म्हणून विशचं सेंटेन्स जेव्हा असेल तेव्हा फक्त वुडच वापरा. याच्यामुळे थोडं जास्त पोलाइटनेस आहे. माझी अशी इच्छा आहे की तुम्ही शांत राहावं, यामध्ये फरक आहे. आणि माझी इच्छा आहे की तुम्ही शांत राहावंच, विल मध्ये थोडं कसं आहे प्रेशराईज केल्यासारखं होतं. म्हणून विशच्या सेंटेन्समध्ये नेहमी वुड वापरायचा, हे लक्षात ठेवायचं आहे. ओके. त्यानंतर बघा फ्युचर परफेक्ट टेन्स अँड वुड. आता फ्युचर परफेक्ट टेन्स आपण शिकलोय. याआधी बरेचसे व्हिडिओ आहेत. मी तुम्हाला सांगितलंय की प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन्समध्ये ऑल व्हिडिओ प्लेलिस्ट 3 प्लेलिस्ट आहे. त्यामध्ये हा पोर्शन आपला झालेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. फ्युचर परफेक्ट टेन्स अँड वुड. आता इथे काय फरक आहे बघा, तुमच्या एकदम थोडक्यात लक्षात येईल एक्झाम्पलवरून. आय विल हॅव फिनिश्ड धिस वर्क बाय टुमॉरो. उद्यापर्यंत हे काम मी पूर्ण केलं असणार किंवा फिनिश केलं असणार. भविष्यातली गोष्ट आहे. फ्युचर परफेक्ट टेन्स शिकलाय तुम्ही. त्यानंतर बघा आता वुड मध्ये काय फरक आहे. आय वुड हॅव फिनिश्ड धिस वर्क बाय एस्टरडे. आता इथे बघा दोन्ही सेंटेन्स मध्ये फरक काय, विल आणि वुडने काय फरक पडला लक्षात घ्या. इथे विल आणि वुडने काय फरक पडला. आय वुड हॅव फिनिश्ड धिस वर्क बाय एस्टरडे. कालपर्यंत मी हे काम पूर्ण केलं असतं. पूर्ण झालं का? नाही. इमॅजिनरी सिच्युएशन, तुम्ही कामाला हात लावलाच नाही. म्हणजे ते काय म्हटलं, आय वुड हॅव फिनिश्ड, मी केलं असतं, धिस वर्क बाय एस्टरडे, कालपर्यंत मी हे काम पूर्ण केलं असतं. झालं का? नाही. हा फरक आहे विलच्या वापरामधला आणि वुडच्या वापरामधला. थोडं लक्षात घ्या आणि डायरी आणि पेन जवळ ठेवा. आणि हे जे मी तोंडी फरक सांगत आहे ते तुम्ही नोट डाऊन करत चला, म्हणजे तुमच्या लक्षात राहील कोणत्या सेंटेन्सचा यूज कशा पद्धतीने होतो किंवा विल आणि वुड मध्ये काय डिफरन्स आहे, हा तुम्हाला नोट डाऊन करून ठेवायचा आहे. तुम्ही डायरी आणि पेन मध्ये नोट डाऊन करू शकता किंवा मग स्क्रीनशॉट घेऊ शकता. ओके. बघा आणखी एक सेंटेन्स आहे. आवर सर विल बी अँग्री इफ वी डोंट फिनिश दिस टास्क. आम्ही जर हे काम पूर्ण केलं नाही तर सर आमच्यावर रागावतील
आणि दुसरं सेंटेन्स बघा ज्यामध्ये वुड आलेला आहे, आवर सर वुड बी अँग्री इफ वी डिडंट फिनिश दिस टास्क. हे काम जर आम्ही पूर्ण केलं नसतं तर सर आमच्यावर रागावले असते. बघा दोन्ही सेंटेन्स मध्ये अर्थाचा म्हणजे सेन्सचा किती मोठा फरक आहे, मिनिंग कसं वेगवेगळं होतं. त्यानंतर बघा काही वेगळे सेंटेन्सेस आहे, इमॅजिनरी म्हणू आपण त्याला, काल्पनिक. आय वुड मूव्ह, गेलं नाही, आय वुड मूव्ह टू अमेरिका इफ आय स्पोक इन इंग्लिश. मला जर इंग्रजी बोलता आलं असतं तर मी अमेरिकेला गेलो असतो किंवा मी अमेरिकेला स्थायी झालो असतो. मूव्ह टू अमेरिका या सेन्सने पण वापरलं जातं. ओके. त्यानंतर बघा हे जे तीनही सेंटेन्स आहे याचा अर्थ काय होतो की तुम्ही संडेला फ्री आहात काय, मला तुमच्याशी काम आहे. एक पोलाइट रिक्वेस्ट केलेली आहे म्हणजे ऍज अ क्वेश्चन फॉर्म मध्ये. तर बघा, वुड यू बी अवेलेबल ऑन संडे, संडेला तुम्ही फ्री असाल. ओके. त्याच सेन्स तोच आहे की संडेला तुम्ही फ्री असणार का, पोलाइटली आस्किंग अ क्वेश्चन.